नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या रॉयल मनी चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे। आता ह्यो माझ्या वहिनीचा भाव असा, माझ्यासोबत असा ह्यो आम्ही आता मुंबई गेलो। इथे मुंबईमध्ये मालवणी जत्रा ह्यो एक उत्सव केला होता। त्या मालवणी जत्रेमध्ये प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या गावांमधला आपल्या खेडेगावातलं एक मंदिर उभे मंदिर केलं जातं। तर यंदा कुडाळ आपल्या कुडाळ तालुक्यातील पाट या गावाचं मंदिर केलेलं असा। तर आता तुम्ही हा देवरवनाथाचा मंदिर कुडाळ या तालुक्यातील पाट या गावचं देवरवनाथाचं मंदिर तुम्ही बघितलं असा। या हुबेहूब तसंच बनवलेला असा, देव वगैरे सगळे तिथेच ठेवलेले आहेत, लावलेले आहेत, तसेच मूर्ती असत। आता आपण सगळी दुकानं वगैरे बघूया, सगळीकडे फिराया आणि सर आता नाटक पण चालू असतात, आपण बघूया चला। तर मंडळी हे आपले कोकणकर आपल्या गावलेले असतात। तर ह्या मालवणी जत्रेत कोकणातले सगळे म्हणजे जास्तीत जास्त दुकानं वगैरे असतात। तर हे बघा सर सुके बांगडे वगैरे ठेवलेले असतात ते विकूप बसलेले असतात। खायच्या गावचे तुम्ही? मालवण। दरवर्षी येतात, कसा वाटता? म्हणजे आपला म्हणजे कोकणातली जत्रा या मुंबईत साजरी केली जाते, मालवणी जत्रा कोकमचे सगळे ह्या ठेवलेले असतात। मालवणी मसाले। तुम्ही पण कोकणातलेच असाय मा? वेंगुर्ल्याचे असत, हे आपल्या कोकणातलेच असत। हे सगळे मालवणी मसाले यांचे ठेवलेले असतात। लाडू असत, कोकम असा, तांदूळ असत, उकडे तांदूळ, आमचे गावठी पोहे असत। तुम्ही पण कोकणातले काय? पण कोकणातलेच? दुबईचे मस्करी करताय? सांगा कुठच्या गावचे? कणकवलीचे? हे पण वेंगुर्ल्याच असत। ह्यांच्यानी पण लाडू, हे बघा चिरमुल्याचे लाडू ठेवल्यानी होत। काय काकी खाजा नाही? हा हे बघा खाजा पण असा। अगदी आपल्या कोकणातली जत्रा कशी साजरी केली जाता। कोकम, चिंच असा, गावठी पोहे, उकडे तांदूळ, नारळ असत, बंगाली खाजा असा। खायचे तुम्ही? दापोलीचे? मालवण, दापोली हा सगळे आपल्या सर आपल्या कोकणातली दिसतात।
180 हुआ डायरेक्ट जंप कम नहीं होगा। कुठे आहेत? हा, आपल्या सावंतवाडीची एक खेळणी, लाकडी खेळणी इलेली असं दिसर. आपल्या वाडीची लाकडी खेळणी काकानू वाडीचे ना, हे आपल्या गावचे वाडीचे सावंतवाडीचे लाकडी खेळणी बनवलेले असतात. तुमका तर माहितच असा, सावंतवाडीची लाकडी खेळणी म्हणजे प्रसिद्ध. हा, हे आमच्या सावंतवाडीचे आहेत. खयचो दादा तिया, खयचो नाही इकडचं इकडचोच माकडलं, तू कोकणातलो. हा, युट्यूब रॉयल मालवणी. हॉटेलला पण लागलेली आहेत. आपल्या मालवणीचं जेवण हे बघा, अस्सल मालवणी जेवणाचा स्वाद इसर घेतला जाता. जत्रा एकदम भरलेली असा. वा, हे बघा मासे, मासे भात. वा, हे बघ कुर्ले, कुर्ल्याचा सामारा, बोंबील. आणि हा काय असा? चिकन. चिकन मालवणी जत्रेचं सगळे जण मजा घेतात. हा, चल. सगळी खेळणी वगैरे असत, आकाश पाळणे वगैरे. जशी आपल्याकडे जत्रा भरता तशी हळसा पण जत्रा भरता. काय भारी वाटत. हे सगळं रानमेव असा बघा, तोतापुरीचा आंबो असा, चिंच असा.
देवांची प्रतिकृती इथं तयार केली जातात आणि पहिल्या वर्षी आमच्या आंबेगावच्या क्षेत्रपाल देवाच्या सुद्धा मंदिराची अशीच प्रतिकृती केली होती. आमच्या आंबेगावचे सगळेजण सैले होते, दुकानं पण मांडलेली होती. आता आपण बघितलं की कोकणातली जास्तीत जास्त लोकांनी इथं दुकान मांडलेली आहेत, सगळे काय काय कोकणातलं सगळं असा. आणि आज सर नाटक असा सर खानोलकर कंपनीचा नाटक असा. तर सर दशावतारी सगळे रंगतात ते आपण बघूयात. नाटक चालू असा दशावतारी रंगतात. खयचे हो? हो मालवणचे. आपले मालवणचे कोकणातले असत. हा दरवर्षी असतं नाटक तुमचं सर? दरवर्षी असतं नाटक? कोरोना होता ना. हा त्याच्या अगोदर कोरोना येईल. होय नाट कपलेली त्याची ती. माझा कुणकेरी सावंतवाडी कुणकेरीचा मी ऐसा मी मुंबई फिरा गेलोय 4 दिवस तर म्हटलं आपला नाटक असा कोकणातला म्हणून जरा फिराया ना व्हिडिओ करूया चॅनलवर टाकूया. हो चांगलं आहे तर कुणकेरी गावाचं नाव काही विसरलं काय? पहिल्या वर्षी आमच्या आंबेगावचं केलेलं नाही सर मंदिर. पहिल्या वर्षी आमच्या आंबेगावचं मंदिर केलेलं नाही सर. हो आंबेगाव जास्त वर्ष. हा यंदा पण असतलाय. होय मस्त इथं यंदा यावा जत्रेक यावा जत्रेक. हा यावा प्रोत्साहन करतो आम्ही. होय तर सर आपल्या गावातले कोण नाही कोण भेटले का असं संवाद आपला होतात. आणि कोकणातले जे लोक असतात ते बोलके असतात, शहाळ्यासारखे गोड असतात. ह्या तर तुमका सगळ्यांना माहितच असा. ह्या तुमका सांगायची काही एक गरज नाही असा. तर आपल्या गावातलो आपल्या कोकणातलो कोणाही माणूस भेटलो की आपलं त्याचे संवाद होतात. फक्त आपल्याला समजावया की तो आपल्या कोकणातला माणूस असा, मग काही संवाद साधलोच जाता. हे गोष्टी ते गोष्टी हडेतडेचे सगळा बोलला जाता. आणि बरा वाटता जीवाक की आपण दुसऱ्या शहरात येऊन मुंबईच्या ठिकाणी शहरात येऊन आपल्या गावचा माणूस गावता, त्याच्याशी आपला संवाद होता. ते सगळे माणूस उभे या साईड नाटक सुरू असा. काय आपण बघूया चला. हयसर नाटक चालू असा आणि किती गर्दी आमचा कोकणातला नाटक बघूची. काय आवड असता लोकांका. तमाम गर्दी भरलेली असा. सगळीकडे बघितलं असतं गर्दीच गर्दी. अशी बाहेर रस्त्यावर पण दुकान लागलेली असत. हयसं मालवणी खाव सगळा भाकरी खरवस वगैरे सगळा भेटता. तर हे बघा हे मालवणचे असत कोकणातले आपल्या. ह्यांनी आपल्या कोकणातले सगळे पदार्थ इसर मांडलेले आहेत म्हणजे विकूसाठी ठेवलेले आहेत. ही सोलकडी, ह्या काय हा जवळो हा ही कलेजी आहेत. चिकन हा काळ्या वाटाण्याची उसळ. थांबूया.
ही काळ्या वाटाण्याची उसळा, वडे, कोंबडी वडे आहे बघा, घावणे. आपल्या कोकणातली माणसं हरी काय कांदा हा मालवणचे. घे घे गिरायका इलेली असत. घ्या घ्या. आमच्या रॉयल मलवणी चॅनलला सबस्क्राईब करा युट्यूब वर असा. हा बघा लगेच आपले सबस्क्रायबर गावलेले आहेत. आपल्या कोकणातली माणसं म्हणजे लगेच सबस्क्राईब करतलेच करतले. हा येतात येतात रॉयल मलवणी करा, सबस्क्राईब करा. हा थँक्यू थँक्यू. इतकी गर्दी असा. आणि सगळी लोक आवडी दिलेली असत. आपल्या कोकणातला नाटक बघू, दशावतारी नाटक बघू. माका अगदी बरा वाटला. हैसर मुंबई घेऊन हैसर मालवणी जत्रा मी पहिल्यांदाच बघले. माका माहित नव्हतं या मालवणी जत्रा काय असतात. पहिल्यांदाच बघले. म्हटलं व्हिडिओ पण करूया आपण. आपल्या कोकणातली माणसं सगळी आपल्याला भेटली, आपल्याशी मनमोकळेपणाने त्यांच्याशी संवाद साधल्याने आपल्याशी बोलली. आणि आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असतात तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या रॉयल मलवणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसे आपल्या किस्सा खूप सारे सबस्क्रायबर गावलेले असतात. लगेच त्यांनी सबस्क्राईब पण केल्याने आपल्या चॅनलला तसे तुम्ही पण सबस्क्राईब करा. चला भेटाया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.